नमस्कार. आज आपण एक तोंडाला चव आणणारी खमंग अशी भाजी आणि नाचणीची भाकरी बनवणार आहोत. तर बघा कशी टम्म अशी नाचणीची भाकरी फुगलेली आहे आणि इथे बनवून घेतलेलं आहे झणझणीत असं वांग्याचं भरीत जे सगळ्यांनाच आवडतं. तर साधं सोपं आणि रुचकर जेवण आज आपण बनवणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गॅसवर इथे मी एक वांग भाजायला ठेवलेलं आहे. तर भरिताची वांगी खूप वेगवेगळ्या प्रकारे मार्केटमध्ये आपल्याला दिसतात. तर त्यापैकी मी हे भरताचं वांग घेतलेलं आहे. तर या वांग्याचं भरीत अतिशय उत्कृष्ट असं लागतं. तर वांग्याला मी बाहेरून थोडंसं तेल लावून घेतलं होतं आणि त्याला मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. त्याची साल काढून त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. तर वांग्याला आतून पहिलं पाहून घ्या आणि मग नंतर अशा प्रकारे तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर आता वांग तयार आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर एका लोखंडी तव्यामध्ये मी जवळपास 1 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला 1 चमचाभर बारीक चिरून घेतलेला लसूण किंवा ठेचून घेतलेला लसूण देखील घालू शकता. तर भरतामध्ये लसूण आणि कांद्याची फोडणी जबरदस्त अशी लागते. तर भरपूर असं लसूण घाला आणि कांद्याचं प्रमाण देखील बऱ्यापैकी ठेवा यामध्ये. तर वांग्याचं भरीत अतिशय रुचकर असं तयार होतं आणि अतिशय चवीने तुमच्या घरातली माणसं खातील अशा प्रकारचं हे वांग्याचं भरीत होणार आहे. आता यामध्ये मी जवळपास 2 चमचे आपला घरातला घरगुती मसाला जो उपलब्ध असेल तो घालू शकता. तर इथे मी कोल्हापुरी मसाला घातलेला आहे आणि हा मसाला व्यवस्थित आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. यामध्ये आता मी बारीक करून घेतलेलं भाजलेल्या वांग्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि आता यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शक्यतो वांग्याचं भरीत खूप वेगळ्या पद्धतीने केलं जातं. तर मला हे वांग्याचं भरीत अशा प्रकारे फोडणी दिलेलं फार आवडतं. तर कच्चं वांग्याचं भरीत देखील तुम्ही करू शकता. वांग भाजून त्याची साल काढून त्याचे तुकडे करून कच्चा कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, तिखट, हळद, मीठ घालून तुम्ही कच्चं वांग्याचं भरीत देखील करू शकता. तर बऱ्यापैकी हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून आता व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. तयार झालेलं आहे वांग्याचं भरीत. आता आपण नाचणीची भाकरी तयार करून घेणार आहोत. वांग्याचं भरीत आणि त्यासोबत जर गरमागरम भाकरी नाचणीची किंवा बाजरीची असेल किंवा ज्वारीची जरी असेल तरी खूप चवदार असं रुचकर जेवण तयार होतं. तर आज इथे आपण नाचणीची भाकरी करून घेणार आहोत. तर ताटामध्ये मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे चाळून आणि त्याला व्यवस्थित आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतर ही भाकरी खूप छान तयार होते. तर आता इथे बघा मी नाचणीच्या लहान भाकरी करून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही मोठ्या देखील करू शकता. तर नाचणीचं पीठ हे मी आपल्या साध्या पाण्यामध्ये मळून घेतलं होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते गरम पाण्यामध्ये देखील व्यवस्थित मळून घेऊ शकता. आता ही भाकरी आपण थापून घेऊया पटापट. आपला आहार हा सकस आणि पौष्टिक असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये आपण ज्वारी, बाजरी त्याच प्रकारे नाचणीची भाकरी देखील घेणं गरजेचं आहे. तर बघा इथे आता मी नाचणीची भाकरी व्यवस्थित आता दोन्ही हाताने अशा पद्धतीने थापून घेत आहे. थोडंसं पीठ लावून ही भाकरी आता व्यवस्थित आपल्याला हलकीशी पातळसर तयार करून घ्यायची आहे. तर आता तयार आहे. याला आता आपण लोखंडी तव्यावरती भाजून घेऊया. तर आता याला आपण पाणी लावून घेऊया थोडंसं. तर पाणी लावून घेतलेलं आहे आणि वरचं पाणी हलकंसं सुकत आलं की आपल्याला याला पलटून घ्यायचंय. तर लावलेलं पाणी सुकत चाललेलं आहे. पटकन आपण ही भाकरी पलटून घेणार आहोत. जर आपण थोडा जरी उशीर केला तर पाणी सुकलं तर ही भाकरीला चिरा पडतात. साधारण सालजल्यासारखी ही भाकरी होते. तर आता ही भाकरी पलटून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला खमंग खरपूस अशी ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर नाचणीची भाकरी तुम्ही आहारामध्ये नक्कीच ठेवा. नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि हे कॅल्शियम तुम्ही या भाकरीतून मिळवू शकता. तर भाकरी व्यवस्थित मी भाजून घेतलेली. दुसरी बाजू देखील आता आपण भाजून घेऊया. तर बघा आता ही भाकरी मस्त छान अशी फुगलेली आहे. तर अशाच प्रकारच्या टम्म अशा भाकरी तुम्ही देखील करत असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. नाचणीची गरमागरम खमंग भाकरी तयार आहे. सोबत झणझणीत असं वांग्याचं भरीत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.